यावर्षी गणेश चतुर्थी निमित्त चिमणी पाखरं डान्स अकॅडमी आयोजित इलोक गणपती हा लघुपट 16 सप्टेंबर 2023 रोजी सर्वांच्या भेटीला येत आहे। या लघुपटाचे विशेष आकर्षण म्हणजे बिली मारो फेम विठ्ठल तळवलकर या लघुपटात काम करताना पाहायला मिळणार आहे। तेव्हा सर्वांनी आवर्जून हा लघुपट पाहावा असं आवाहन लघुपटातील सर्व कलाकारांनी केलंय। नमस्कार, मी रवी कुडाळकर आणि चिमणी पाखराच्या माध्यमातून नेहमीच आम्ही वेगवेगळे शॉर्ट फिल्म्स म्हणा किंवा अजून बरेच कार्यक्रम करत असतो। त्यापैकी आता पण आम्ही एक नवीन शॉर्ट फिल्म बनवली आहे गणेशोत्सवानिमित्त। पण तत्पूर्वी मी कोकणशाहीचे पुन्हा एकदा आभार मानतो की नेहमी जेव्हा आमचे काही कार्यक्रम जरी असले तरी तुम्ही सर्वात पहिले तुम्ही असता, त्याबद्दल तुमच्या टीमचे खूप खूप आभार। आणि यावेळी सांगायचं तर या शॉर्ट फिल्म मध्ये दीक्षा आहे, जसं की नेहमी आमच्यावर असते, त्यानंतर वेदांतही आहे। मात्र ह्यावेळी काहीतरी वेगळं थोडंसं आणि वेगळं आणि भारी धमाकेदार असं आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय, कारण त्याच्यामध्ये चेहरा पण तसाच आम्ही खास दिला तो म्हणजे विठ्ठल तळवलकर, ज्याला बिली मारोच्या माध्यमातून आपण बऱ्याच ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या नाटकाने वेड लावलं, अटल करंडक स्पर्धा जिंकली आणि त्याचा मुख्य जो नायक ज्याला आपण म्हणू शकतो, हिरो म्हणू शकतो, तो म्हणजे विठ्ठल तळवलकर। आणि याला घेऊन आम्ही हा आजचा प्रोजेक्ट करतोय। या शॉर्ट फिल्मचं नाव आहे इलोक गणपती आणि इतकी सुंदर शॉर्ट फिल्म आहे, मालवणीमध्ये आहे, आपल्या कोकणी भाषेत आहे। त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या 16 तारीखला आम्ही ती रिलीज करतोय, 16 सप्टेंबर रोजी, तर आपण सगळ्यांनी ती नक्की बघावी। थँक्यू। तर 1.5-2 वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालूच होतं या विषयावर की दादा आपण करूया, दादा पण म्हणायचे की विठ्ठल आपण काहीतरी करूया। तर आज ती वेळ आली आहे आणि 16 सप्टेंबरला तुम्हाला इलोक गणपती ही शॉर्ट फिल्म आमची चिमणी पाखरं युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघता येईल। तर आम्ही सर्वांनी मिळून एक असं म्हणजे एकदम छोटासा असे ना का पण एक आनंद घेतला त्या कार्यातून, त्या कामातून, तोच आनंद तुम्हाला पण मिळावा अशी आमची इच्छा आहे। आणि चाकरमान्यांका पण विनंती असा, तुम्ही पण आमचे शॉर्ट फिल्म बघा, जे मुंबईत राहतं, जे काही कारणास्तव येऊ शकत नाही, पण आमची शॉर्ट फिल्म बघून तुमका असं वाटतं की आपण त्या घरातच असो, त्या वातावरणातच असो असं पण तुमका वाटतं। आणि सगळ्यात महत्वाचं वेदांत बरोबर मला काम करून खूप बरा वाटला, कारण त्याची जी इंटेन्सिटी, त्याचा बोलणं म्हणजे इतका भाऊक वाटला। त्याबरोबर दीक्षा पडता की हे पोरगे डान्स करणार आहेत, पण हे जेव्हा ऍक्टिंग करतात तेव्हा इतका नॅचरल होता की मी एक थिएटर आर्टिस्ट आहे, तर मला काहीतरी टेक्निकल मी होतंय, पण हे जेव्हा नॅचरल गोष्टी माझ्याकडे येतात तेव्हा मी काहीतरी घाबरते यांच्यासोबत काम करताना। त्यामुळे माझा मोठा एक्सपिरियन्स असा की यांच्यासोबत मी काम केलंय आणि काहीतरी या दोघांकडून मला शिकायला मिळाला। तर इलोक गणपती 16 सप्टेंबरला जरूर बघा। 16 तारखेला बघा हा। नमस्कार, मी दीक्षा प्रमोद नाईक। ह्या शॉर्ट फिल्म मध्ये माझं कॅरेक्टर जरा वेगळं होतं। एरवी कसं थोडं इमोशनल आणि असतं, पण ह्या शॉर्ट फिल्म मध्ये थोडं छान आहे आणि भारी आहे आणि विठ्ठल दादासोबत काम करून मला खूप छान वाटलं। आणि ह्या 16 सप्टेंबरला आमची ती शॉर्ट फिल्म रिलीज होणार आहे, त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी ती शॉर्ट फिल्म बघावी ही विनंती। थँक्यू। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।